नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदले. आमच्या रोटेक वर्ड या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एक नवीन PPT इफेक्ट शिकवणार आहोत. तो PPT इफेक्ट कसा आहे ते प्रथम आपण पाहून घेऊया. हा PPT इफेक्ट आज आपण शिकणार आहोत. त्याआधी जर तुम्ही प्रथमच चॅनलवरती आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवरती क्लिक करा आणि शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारचा इफेक्ट बनवण्यासाठी प्रथम आपल्याला पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनमध्ये यावं लागेल. या ठिकाणी न्यू स्लाईडमध्ये जाऊन मी एक नवीन स्लाईड इन्सर्ट केली आहे. यामध्ये आता आपल्याला या स्लाईडला प्रथम बॅकग्राऊंड द्यावं लागेल. यासाठी आपल्याला स्लाईडवरती राईट क्लिक करून फॉर्मॅट बॅकग्राऊंड हा पर्याय निवडून या ठिकाणी कलरमध्ये जाऊन याचे बॅकग्राऊंड आपण चेंज करून घेऊया. इथे मी ग्रे कलर या बॅकग्राऊंडला दिलेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये एक चौकोनी बॉक्स इन्सर्ट करावा लागेल. यासाठी इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन रेक्टँगलमध्ये जाऊन हा रेक्टँगल या ठिकाणी मी इन्सर्ट करून घेतला आहे. याचा शेप फिल हा व्हाईट ठेवायचा आहे आणि शेप आउटलाईन नो आउटलाईन ठेवायचे आहे. आता आपल्याला हा रेक्टँगल स्लाईडच्या बरोबर मधोमध ठेवायचा आहे. यासाठी रेक्टँगल सिलेक्ट करून अलाइनमेंटमध्ये जाऊन अलाइनमेंट सेंटर आणि अलाइनमेंट मिडल हा पर्याय वापरून आपण हा रेक्टँगल सेंटरला फिक्स करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपला बार डिझाईन करायचा आहे. यासाठी आपण पुन्हा इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन रेक्टँगल निवडणार आहोत आणि या ठिकाणी एक बार डिझाईन करून देणार आहोत. तुमच्या स्लाईडमध्ये किती मुद्दे आहेत यावरती या बारची जाडी अवलंबून असेल. जर जास्त मुद्दे असतील तर तुम्ही या बारची जाडी कमी ठेवू शकता आणि कमी मुद्दे असतील तर हे बारची जाडी जास्ती पण ठेवू शकता. अशा प्रकारे हा बार तयार केल्यानंतर याला शेप्समध्ये जाऊन आपण ग्रे कलर देऊया आणि शेप्स आउटलाईनमध्ये जाऊन याला नो आउटलाईन हा पर्याय निवडूया. यानंतर या ग्रे कलरचा आपण पॅटर्न चेंज करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला फॉर्मॅट शेपमध्ये शेप्स ऑप्शन अंतर्गत गार्डियन फिल हा पर्याय निवडावा लागेल. हा पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शेपचा कलर हा चेंज झालेला आहे. आता आपण याचं सेटिंग गार्डियन स्टॉप्समध्ये जाऊन करणार आहोत. आपल्याकडे इथे 2 स्टॉप्स आहेत. पहिल्या स्टॉपवर क्लिक करून आपण त्याचा कलर हा लाईट ग्रे आणि दुसऱ्या स्टॉपवर क्लिक करून याचा आपण कलर डार्क ग्रे असं निवडणार आहोत. हे कलर निवडून झाल्यानंतर आपल्याला टाईपमध्ये रेडियल टाईप निवडावा लागेल. रेडियल टाईप निवडल्यानंतर डायरेक्शनमध्ये जाऊन आपल्याला सेंटर डायरेक्शन निवडावा लागेल. अशा प्रकारे तुम्ही याचं हे सेटिंग करून घेऊ शकता. तुम्ही हा बार असा देखील ठेवू शकता किंवा याला साईड कट जर इफेक्ट द्यायचा असेल तर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. यासाठी आपण इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन ओव्हल शेप निवडणार आहोत आणि हा ओव्हल शेप या ठिकाणी पेस्ट करणार आहोत. यानंतर शेप आउटलाईनमध्ये जाऊन नो आउटलाईन हा प्रकार निवडणार आहोत. शेप्समध्ये जाऊन याचं फेंट ग्रे कलर आपण निवडणार आहोत आणि त्यानंतर गार्डियन फिल यावर क्लिक करून याचं रेक्टँगलमध्ये डायरेक्शन हे सेंटरला ठेवणार आहोत. अशा प्रकारे सेटिंग झाल्यानंतर परत आपण वरती इफेक्ट्समध्ये जाऊन सॉफ्ट एजमध्ये याची साईज आपण 3 पर्यंत वाढवणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही हा कट इफेक्ट इथे तुम्हाला दिसेल. यानंतर आपल्याला हा कट इफेक्ट थोडा झाकायचा असेल तर इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन एक रेक्टँगल घेऊन याच्या एका बाजूला तुम्ही त्याच्यावर पेस्ट करू शकता. आपण ही स्लाइड झूम करून घेऊया आणि आता आपण हा रेक्टँगल इथे पेस्ट करूया आणि याला शेप फिलमध्ये जाऊन व्हाईट फिल आणि शेप आउटलाईनमध्ये नो आउटलाईन अशा प्रकारे सेट करूया. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा इफेक्ट इथे एक तयार झालेला आहे. सेम इफेक्ट आपल्याला दुसऱ्या बाजूला द्यायचा असेल तर आपल्याला हे दोन्ही शेप्स निवडावे लागतील आणि कंट्रोल डी करून याचं डुप्लिकेट फाईल तयार करून घ्यावे लागेल. अशा प्रकारे डुप्लिकेट फाईल तयार करून झाल्यावर इथे दुसऱ्या बाजूला आणून तुम्हाला फॉर्मॅटमध्ये जाऊन ग्रुपमध्ये जाऊन यांचं ग्रुपिंग करून घ्यावं लागेल आणि रोटेटमध्ये जाऊन फ्लिप हॉरिझॉन्टल हा इफेक्ट द्यावा लागेल. अशा प्रकारे हा आपला बार तयार झालेला आहे. यानंतर आता आपल्याला एक बटन क्रिएट करून घ्यावं लागेल. यासाठी शेप्समध्ये जाऊन एक रेक्टँगल निवडून या ठिकाणी आपण आपलं बटन तयार करणार आहोत. अशा प्रकारे हे बटन आपण या ठिकाणी तयार करून घेतलं आहे. याला शेप फिलमध्ये जाऊन मी कलर देतो आहे आणि शेप आउटलाईनमध्ये जाऊन नो आउटलाईन हा इफेक्ट दिलेला आहे. यानंतर आपल्याला याला 3D इफेक्ट देण्यासाठी इन्सर्टमध्ये शेपमध्ये जाऊन एक राईट ट्रायंगल हा शेप निवडायचा आहे आणि तो या ठिकाणी आणून पेस्ट करायचा आहे. याचा कलरिंग आपण रेडपेक्षा थोडं फेंट करणार आहोत. शेप आउटलाईन नो आउटलाईन. आता हाच रेक्टँगल आपण चारही बाजूला देणार आहोत. यासाठी मी याचं डुप्लिकेट बनवून घेतलं आहे आणि खालच्या बाजूला आणून याला मी रोटेट मध्ये जाऊन फ्लिप व्हर्टिकल हा इफेक्ट दिला आहे. अशा प्रकारे हे दोन्ही इफेक्ट निवडून आपण कंट्रोल डी करणार आहोत आणि हे दोन्ही इफेक्ट दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊन यांना रोटेटमध्ये जाऊन फ्लिप हॉरिझॉन्टल हा इफेक्ट देऊन या ठिकाणी लावणार आहोत. अशा प्रकारे आपला हा टॅब तयार झालेला आहे. हा टॅब तयार झाल्यानंतर आपल्याला याचा एक ग्रुप तयार करून घ्यावा लागेल. यासाठी हे सर्व शेप्स अशा प्रकारे सिलेक्ट करावे लागतील आणि ग्रुपमध्ये जाऊन याला ग्रुप या पर्यायावरती क्लिक करून अशा प्रकारे एक ग्रुप तयार करून घ्यावा लागेल. आता तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एक ग्रुप पूर्ण झालेला दिसत आहे. अशा प्रकारे आपला हा बार तयार झाल्यानंतर आता आपण हा बार आणि साइड शॅडो याचा एक ग्रुप तयार करून घेणार आहोत. हे तीनही पार्ट निवडून फॉर्मॅटमध्ये जाऊन ग्रुपमध्ये जाऊन याला ग्रुप तयार करायचा आहे. यानंतर आपल्याला या टॅबमध्ये नंबरिंग करायचं आहे. यासाठी टॅबचा आकार सिलेक्ट करून याच्यामध्ये इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून घ्यायचा आहे आणि याला 1 नंबर देऊन याचा आकार फॉन्टमध्ये जाऊन वाढवून घ्यायचा आहे.
याचा कलर तुम्ही चेंज करून घेऊ शकता। अशा प्रकारे हा पूर्ण बार तुमचा तयार होईल। आपल्याला या बारवरती काही टेक्स्ट लिहायचा असेल त्यासाठी देखील तुम्ही इन्सर्टमध्ये जाऊन टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट करून या बारवरती या ठिकाणी तो टेक्स्ट टाकण्यासाठी जागा तयार करू शकता आणि अशा प्रकारे संपूर्ण सेटिंग झाल्यानंतर आपण या बारची डुप्लिकेट कॉपी तयार करून घेणार आहोत। यासाठी मी या बारचा ग्रुप आणि या टॅबचा ग्रुप निवडणार आहे। त्याचबरोबर हा टेक्स्ट बॉक्स देखील आपल्याला निवडून घ्यावा लागेल। यानंतर Ctrl+C आणि Ctrl+V करून याची एक कॉपी तयार करून ही कॉपी मी खालच्या बाजूला या ठिकाणी पेस्ट करणार आहे। आणि अजून एक कॉपी तयार करून ही कॉपी या ठिकाणी मी खाली पेस्ट करणार आहे। ही पूर्ण सेटिंग झाल्यानंतर अशा प्रकारे याच्या कॉपीज तयार केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फक्त याचं नंबरिंग चेंज करावं लागेल। यानंतर आपल्याला या टॅबचा कलर चेंज करून घ्यावा लागेल। यासाठी सेकंड नंबरचा जो टॅब आहे याला फक्त जो आतला बॉक्स आहे याच्यावरती क्लिक करून मी याला ऑरेंज डार्क हा कलर निवडून या ठिकाणी क्लिक केला आहे आणि याचे जे साइड बॉक्स आहेत या प्रत्येक साइड बॉक्सला यातलाच फेंट कलर या ठिकाणी मी वापरणार आहे। अशा प्रकारे याला आपण कलर देऊन घेतलेले आहेत। आता आपल्याला याला इफेक्ट द्यायचा आहे। तर प्रथम आपण या बॉक्सला इफेक्ट देणार आहोत। यासाठी तो बॉक्स निवडून ॲनिमेशन पॅनलमध्ये जाऊन याला ॲड ॲनिमेशनवरती क्लिक करून खाली असलेल्या मोर मोशन पाथ या पर्यायावरती क्लिक करून इथे असलेल्या राईट या पर्यायावरती क्लिक करणार आहोत। आता तुम्ही ॲनिमेशन हे पाहू शकता। अशा प्रकारे हे वर्क होतं आहे। आपल्याला याचं लांबी वाढवण्यासाठी जो दुसरा पॉईंट आहे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला फक्त तो पॉईंट पुढे ड्रॅग करून घ्यावा लागेल। अशा प्रकारे हा पॉईंट आपण ड्रॅग करून घेतला आहे। आता आपण पुन्हा इफेक्ट बघूया। अशा प्रकारे हा इफेक्ट वर्क होताना आपल्याला दिसेल। त्याचबरोबर आपल्याला हे नाव देखील याच्याबरोबर आलं पाहिजे। यासाठी आपल्याला या नावाला देखील इफेक्ट द्यावा लागेल। या नावावरती क्लिक करून याला आपण रॅप इफेक्ट देणार आहोत आणि हा रॅप इफेक्ट हा फ्रॉम लेफ्ट असणार आहे। हा रॅप इफेक्ट आपण विथ प्रिव्हियस ठेवणार आहोत। आता आपण पाहूया हा इफेक्ट कसा झाला आहे। आता आपला टेक्स्ट आणि टॅब याचं मॅचिंग करण्यासाठी प्रथम जो आपण टॅब निवडलेला आहे याला आपल्याला बाउन्स इफेक्ट द्यावा लागेल। यासाठी आपल्याला त्या इफेक्टवरती क्लिक करून या डाऊन ॲरोवरती जाऊन इफेक्ट ऑप्शनमध्ये क्लिक करावं लागेल। या ठिकाणी स्मूथ स्टार्ट हा 0 करून स्मूथ एंड हा 0 करून बाउन्स एंड हा आपण 2 सेकंदापर्यंत वाढवणार आहोत। त्यानंतर टायमिंगमध्ये जाऊन याचं ड्युरेशन हे व्हेरी फास्ट या पर्यायावरती घेणार आहोत आणि ओके करणार आहोत। आता आपण पाहूया हा इफेक्ट कसा दिसतोय। यानंतर आपण
जो आपला टेक्स्ट बॉक्स आहे त्याला रॅप इफेक्ट दिलेला आहे. याच्यावरती क्लिक करून याची सेटिंग आपण विथ प्रिव्हियस या मोडवरती घेणार आहोत आणि याचं ड्युरेशन हे 1 सेकंदाचं ठेवून याचा डिले हा 25 सेकंदाचा ठेवणार आहोत. आपण हा प्ले करून पाहूया. अशा प्रकारे हे आपलं टेक्स्ट रन होईल. तुम्ही जेवढं ड्युरेशन ठेवणार आहात त्याच्या अर्धा तुम्हाला डिले टाईम ठेवावा लागेल. त्यामुळे तुमचा हे इफेक्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्ही याचं इफेक्ट देऊ शकता आणि अशी स्लाइड तयार करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.